कॉफी, क्रिकेट आणि बरच काही. नमस्कार. कॉफी, क्रिकेट आणि बरंच काहीच्या आजच्या अजून एका विशेष भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण पडद्यामागच्या शिलेदारमध्ये गप्पा मारणार आहोत सायली नाईक यांच्याशी. सायली नाईक ज्या आहार तज्ज्ञ आहेत किंवा पोषण तज्ज्ञ आहेत, ज्याला मराठीत आपण काय म्हणतो, येस, न्यूट्रिशनिस्ट. तर आपण आज त्यांचं विश्व, न्यूट्रिशनिस्टचं महत्व आजच्या क्रिकेट क्रिकेट आणि क्रिकेटरसाठी हे जाणून घेणार आहोत. सायली, स्वागत आहे तुमचं CCBK वर. थँक्यू अमोल. येस. तर सायली गेले 5 वर्षाहून जास्त काळ स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट म्हणून विविध स्तरावरच्या विविध खेळांमधील ऍथलीट्स बरोबर काम करत आहे. तिचं मुंबईत वास्तव्य असतं. विशेषतः ती गेल्या 5 वर्षात मी म्हणलं त्याप्रमाणे वेगवेगळ्या स्तरावरच्या क्रिकेटर्सशी, IPL आणि इंटरनॅशनल क्रिकेट पासून लोकल क्रिकेट किंवा अस्पायरिंग क्रिकेटर्स या सगळ्यांबरोबर काम करत आहे आणि तिने दिल्ली कॅपिटल्स बरोबर IPL 2022 मध्ये देखील काम केलेलं आहे. सायली, तुझ्या स्टार क्रिकेटर्स आणि त्यांच्या अनुभवांकडे आपण नंतर येऊ. सुरुवातीला फक्त आम्हाला सांग की विशेषतः भारतीय क्रिकेटमध्ये न्यूट्रिशनिस्टचं महत्व का आहे आणि किती आहे? Okay, so see, first of all, very much thank you for having me here. आणि मस्त वाटतंय की एक मराठी इंटरव्ह्यू आपण करतोय. सो कमिंग बॅक टू द क्वेश्चन, सो आधी म्हणजे तू जर बघत असशील की 4-5 वर्षा आधी किंवा इनफॅक्ट आताही खूप साऱ्या अवेअरनेस नाही आहे, फिटनेस रिलेटेड किंवा डाएट रिलेटेड. ह्या सगळ्या गोष्टींकडे थोडासा दुर्लक्ष होतोय. इनफॅक्ट लाईक ऍट एलिट लेवल ऑल्सो, फॉरगेट अबाउट लाईक ग्राउंड लेवल, ऍट एलिट लेवल ऑल्सो त्यांचा एवढा अवेअरनेस नाहीये की किती खाल्ला पाहिजे, कुठलं फूड खाल्ला पाहिजे, की आपला इन सीझन फिटनेस कसला असा पाहिजे, ऑफ सीझन मध्ये कसा असायला पाहिजे, अशा गोष्टी. सो हे जे अवेअरनेस पार्ट आहे ते ऍट एलिट लेवल पण आतापर्यंत थोडं कमी होतं. बट सिन्स द गेम इज इव्हॉल्विंग टू मच आणि फिटनेस डिमांड्स खूप डिमांडिंग आहेत. म्हणजे थ्रू आउट द इयर दे नीड टू बी व्हेरी मच फिट सो दॅट दे आर मोर injury free and they are more energetic on the field and they are more fresh throughout the tournaments that happen throughout the year. So अशा करता जे फिटनेस आहे ते खूप सारा इम्पॉर्टंट आहे. आधीच्या काळात म्हणजे फक्त जास्त स्किल्स कडे फोकस केला किंवा आपलं जे टेक्निक्स आहेत, गेम टेक्निक्स आहेत, त्याच्याकडे जास्त फोकस होत होता आणि फिटनेस कुठेतरी ते मागे पडत होतं. आणि ओव्हर टाइम ते थोडंसं रिअलाइज आता होत आहे सगळ्या प्लेयर्सना की ते फिटनेस पण इन अ लॉंगर रन त्यांना जास्त महत्व टीम मध्ये ठेवणार आहे किंवा त्यांना परफॉर्मन्स साठी हेल्प करणार आहे, रिकव्हरीसाठी हेल्प करणार आहे. सो हेन्स फिटनेससाठी जसं ट्रेनिंग इम्पॉर्टंट आहे तसंच काय खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे किंवा कुठले सप्लिमेंट्स घेतले पाहिजे, कुठले मेडिसिन्स घेतले पाहिजे, अशा गोष्टींकडे थोडंसं लक्ष दिलं तर तेवढं जास्त इम्पॉर्टंट आहे बेसिकली. राईट. सायली, फिटनेसच्या दृष्टीने एका खेळाडूच्या एका नाण्याच्या 2 बाजू म्हणलं आपण तर एक म्हणजे S&C कोच, म्हणजे ज्याला आपण रफली ट्रेनर म्हणतो, आणि दुसरा म्हणजे तुझा रोल. तर या 2 व्यक्ती किंवा या 2 भूमिका एका पेजवर असणं किती महत्वाचं असतं आणि तू कसं अप्रोच करतेस? एखादा खेळाडू आला की तू आधी खेळाडूशी बोलतेस का त्याच्या S&C शी बोलतेस का कसं तू करतेस का? करेक्ट. सो हे खूपच इंडिव्हिज्युअलिस्टिक असं खरं तर. म्हणजे प्रत्येक खेळाडूचा गोल वेगळा असतो. प्रत्येक ऍथलीट एक वेगळा गोल घेऊन येतो की त्यांना एनर्जी ऑन द फील्ड कसं फील होत आहे, अशा गोष्टी किंवा काय चॅलेंजेस फेस होत आहेत, तर ती लोक अप्रोच करतात. किंवा काही मेडिकल कंडिशन्स असतील तर कधी कधी ती लोक अप्रोच करतात. किंवा त्यांना काय असं फॅट लॉस करायचा आहे किंवा वेट गेन करायचं आहे किंवा मसल गेन करायचे आहेत. सो असे थ्रू आउट द सीझन, थ्रू आउट द इयर असे वेगवेगळे गोल्स प्रत्येक ऍथलीट्स कडे असतात. सो इट्स व्हेरी मच डिपेंडेंट ऑन ऍथलीट्स गोल आणि व्हॉट टाइम ऑफ द इयर दॅट दे आर अप्रोचिंग यू. सो त्याच्या बेसिसवर थोडंसं काम केलं जातं. आणि हे जे गोल्स असतात ते बेसिकली तुमचं ट्रेनिंग ठरवणारं असतं. सो जे ट्रेनिंग असेल
त्याच्या हिशोबाने मला प्लॅन करायचं असतं प्लॅन eating wise. For example, your gym training is not the same as your running or sprint session, or your sprint sessions are not the same as your practice sessions. So ह्याच्यामध्ये सगळीकडे आपली एनर्जी थोडीशी वेगळी यूज होते किंवा त्याचा ड्युरेशन जो आहे तो थोडासा वेगळा असतो. म्हणजे एखादा रनिंग सेशन शॉर्ट असेल किंवा एका प्रॅक्टिस सेशन थोडा मोठा असेल, तर त्याच्यामध्ये किंवा कुठला टायमिंग ला कुठला सेशन होतोय त्याच्या हिशोबाने थोडंसं ते प्लॅनिंग केलं जातं. आणि बेसिस ऑन ऑल द नंबर ऑफ सेशन्स किंवा द इंटेन्सिटी ऑफ द सेशन किंवा त्या त्या ट्रेनिंगचा पर्टिक्युलर गोल काय आहे हे सगळं मी डिस्कस करते विथ द ट्रेनर अँड फर्स्टली विथ द प्लेयर टू नो व्हॉट इज द गोल बेसिकली फॉर दॅट पर्टिक्युलर टाइम. आणि बेसिस ऑन विच देन आय गो अबाउट प्लॅनिंग or suggesting some foods that might help them in that particular time zone. So हे सगळं डिस्कस्ड आधी प्लेअर बरोबर होता आणि देन आय डिस्कस इट विथ अ ट्रेनर और एन एस-एन-सी कोच लाईक यू सेड. राईट. आणि मग त्या केसमध्ये म्हणजे जेव्हा प्लेयर जर स्वतःहून आला असेल तर त्या प्लेयरला ऑब्व्हियसली त्याला कुठेतरी रिअलाइज झालेलं असतं किंवा त्याला असं समजलेलं असतं किंवा त्याला कोणीतरी सांगून इतर आजकाल ते पिअर प्रेशर सॉर्ट ऑफ आपण बघतो की सगळेजण इन सो मेनी वेज एलिट ऍथलीट साठी टू हॅव अ स्पेशलिस्ट न्यूट्रिशनिस्ट हॅज बिकम एन इन थिंग. ती इन थिंग आहे म्हणून प्लेयर येतो का त्याला खरंच ती आवश्यकता वाटते, ही हॅज रिअलाइज की त्याला एक स्टेप वर जायचंय. हे हे जज करणं, हे गेज करणं तुझ्या दृष्टीने तू कसं ठरवतेस? करेक्ट. सो सी ते दोन्ही ऍक्च्युली दोन्ही रिझन्स आहेत. बऱ्याचदा प्लेयर्स असं पण रिअलाइज करतात की आपला मित्र किंवा आपला जो टीम प्लेअर आहे तो अशा हॅबिट्स फॉलो करतोय, अशी ट्रेनिंग पॅटर्न फॉलो करतोय किंवा अशी इटिंग पॅटर्न फॉलो करतोय, तर कोणाला कन्सल्ट करतोय किंवा काय अप्रोच असला पाहिजे इटिंग वाईज. आणि त्यासाठी त्यांना एक क्युरिओसिटी असते कारण की त्यांनी आधी काही ट्राय नाही केलं आणि त्यांना जे चॅलेंजेस ऑन फील्ड फेस होत आहेत ते आपण थोडंसं ओव्हरकम कसे करू त्यासाठी म्हणजे ते जास्त क्युरियस असतात की म्हणजे आपण काही गोष्टी मागे पडतोय का किंवा ट्रेनिंग वाईज स्किल्स वाईज आपण पुढे आहोत पण न्यूट्रिशन वाईज आपण काय केलं पाहिजे ज्यांनी अजून एक इफेक्ट येईल. सो दॅट्स द रिझन ऑल्सो दॅट दे ट्राय अन अप्रोच. आणि ऑब्व्हियसली लाईक ॲज वी सी लाईक players are more aware about about their fitness now, as we see like many elite athletes, they are into high fitness and hence the performance is growing so much for them. So ते थोडंसं awareness वाढलाय I would say with the younger players आणि that's the reason they might be thinking of working on this on a very consistent basis throughout the seasons. ओके. सायली, आपण एलिट ऍथलीट्स कडे परत यायच्या आधी एक मला बेसिक प्रश्न विचारायचा एका ले पर्सनच्या दृष्टीने की साधारण माणसाला असं वाटतं की ओके मी न्यूट्रिशनिस्ट कडे गेलो म्हणजे काय होतं, मला महिन्याभराचा प्लॅन मिळतो, हे 7 दिवस हे करायचं आणि परत यायचं. तर त्या प्लॅन मध्ये आणि एका क्रिकेटरसाठी किंवा ऍथलीटसाठी जो प्लॅन असतो त्याच्यात किती फरक असतो ते साधारण आपल्या सामान्य क्रिकेट फॅनला समजावून सांगतील? ओके. सो सी एक तर जनरल पॉप्युलेशन वेगळा झाला किंवा एक जिम गोईंग पर्सन वेगळा झाला, त्याचे एनर्जी डिमांड थोडेसे वेगळे असतात. आणि फॉर एन एलिट ऍथलीट इट विल बी डिफरंट. एलिट ऍथलीट आपण बघतो की जे प्रॅक्टिस चालतं, एक सेशन त्यांचा प्रॅक्टिस असतो, एक सेशन त्यांचा रनिंग सेशन असतो, एक सेशन त्यांचा जिम सेशन असतो, असे बरेच सेशन दिवसभरात चालतात आणि त्यांचे एनर्जी डिमांड थोडेसे हाय असतात as compared to someone who is not as much elite or someone who is just a gym going person or someone who is a general population. So the goals would actually, the eating pattern should actually revolve around how many training sessions are going on किंवा त्या athleteचा goal काय आहे, गेम रिलेटेड, फिटनेस रिलेटेड किंवा त्याची इंटेन्सिटी ऑफ वर्कआउट काय आहे किंवा टायमिंग्स काय आहेत त्याचे वर्कआउटचे किंवा जिम प्रॅक्टिसचे, अशा गोष्टी. So hence it will very much differ from person to person. So it will not only differ from a normal gym going person and elite athlete, but also will differ amongst all elite athletes also, because not every athlete
म्हणजे सगळ्या ऍथलीटचे गोल्स नेहमी सेम नसणार. नॉट एव्हरी पेसर विल रिक्वायर द सेम, किंवा नॉट एव्हरी बॅटर विल रिक्वायर द सेम टाइप ऑफ फूड पॅटर्न ऑर एनी सप्लिमेंट्स फॉर दॅट मॅटर. सो हे खूप इंडिव्हिज्युअलिस्टिक असतं खरं तर. राईट. आणि मग त्या याने म्हणजे जसं आता रफली आपण जर डिवाइड करायचं म्हटलं की एक क्रिकेटर सायली नाईककडे न्यूट्रिशनिस्ट म्हणून कन्सल्टन्सीसाठी येतो, तो एकतर तरुण असतो आणि त्याला महत्व समजलेलं असतं म्हणून तो लॉंग टर्मचा विचार करत असतो, किंवा तो एखादा हे स्किल्स त्याचे खूप चांगले आहेत पण त्याला पुढच्या लेवलला जाण्यासाठी त्याला न्यूट्रिशनिस्टची गरज भासते, त्याला ओव्हरऑल स्वतःचा फिटनेस इम्प्रूव्ह करावासा वाटतो, किंवा तिसरी कॅटेगरी असते की जो इंजुरी रिहॅब मधून येतोय, राईट, त्यावेळेस त्याला जास्त गरज असते. या तिन्ही कॅटेगरीज मधलं आम्हाला एक एक उदाहरण देऊन सांगशील का की कसं तुझा अनुभव होता एका पर्टिक्युलर प्लेअर बरोबर काम करायचं या प्रत्येक कॅटेगरीत? Correct. So I'll start with the injury rehab player. So as we see, like थोडेसे injuries जे असतात हे न्यूट्रिशन रिलेटेड नसतात, म्हणजे जे आहेत की ऑन द फील्ड कधी काय होऊ शकतं, आणि फॉर दॅट पर्टिक्युलर टाइम दे आर काइंड ऑफ अवे फ्रॉम द गेम, आणि इफ दे आर नॉट एबल टू वर्क आउट ऑर नॉट प्रॅक्टिस एज मच, मग त्यांना जे इटिंग पॅटर्न असतं त्यांचं थोडंसं हलून जातं, आणि बेसिकली त्यांचा जो जे एनर्जी आउटपुट असतो, म्हणजे जे ते लोक थोडंसं बर्न करणार आहेत कॅलरीज वाया थ्रू ऍक्टिव्हिटी ऑर एनी काइंड ऑफ प्रॅक्टिस आणि जिम सेशन, ते थोडंसं कमी होऊन जातं, आणि ह्या गोष्टीमुळे थोडंसं फॅट गेन होण्याचे चान्सेस असतात, राईट. सो ह्याच्यामध्ये ह्या इंजुरी रिहॅब पिरियड मध्ये ते कमीत कमीत किती होईल ह्याचा ह्याची काळजी घ्यायची असते वाईल इटिंग गुड. आणि एकतर इंजुरी मध्ये आहोत आपण, सो रिटर्न टू प्ले शुड बी ॲज मच फास्ट. त्याच्यामध्ये जे इंजुरीसाठी रिकव्हरीसाठी जे थोडेसे फूड्स हेल्पफुल होतील किंवा सप्लिमेंट्स हेल्पफुल होतील की इंजुरी आपली थोडीशी फास्ट होईल ॲज कम्पेअर टू नॉट फॉलोइंग ऑल दोज थिंग, देन ती एक ऍस्पेक्ट आपण लक्ष द्यायची असते बेसिकली in injury rehab. And the second scenario, I think you told like a regular person, right? Yes, a youngster who has realized की मला फिटनेस तेवढाच महत्वाचा आहे आणि त्या दृष्टीने मला स्किल्स सोडून फिटनेसवर लक्ष द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे आत्तापासून काळजी घ्यायला पाहिजे. Correct. Okay. So obviously, like every game has their own techniques, own strategies, आणि हे सगळे गोष्टी तर असतातच. But to spend or to do those activities, you need that fitness level in you. So if you carry some extra weight and run, so you'll obviously run a little slower, right? So हे जे वेट गेन आहे किंवा फॅट गेन आहे ते एक थोडासा प्रॉब्लेम देऊ शकतो ऑन द फील्ड, आणि त्याकरता थोडंसं बॉडी फॅट पर्सेंट एका ऑप्टिमल रेंज मध्ये असले पाहिजेत, किंवा आपले जे मसल कॉम्पोजिशन आहे आपल्या बॉडीमध्ये ते एक ऑप्टिमल रेंज मध्ये असलं पाहिजे, जेणेकरून की ऑन फील्ड त्यांना ते बॉडी लाईट असेल, येट एनर्जेटिक असेल, स्टॅमिना असेल, स्ट्रेंथ असेल, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आपल्याला ते गेम मध्ये बेसिकली फायदा होऊन जातो. सो हेन्स फिटनेस अपार्ट फ्रॉम द स्किल्स अँड एव्हरीथिंग इज समथिंग दॅट्स इम्पॉर्टंट. आता ते फिटनेस येईल ट्रेनिंग मधून, आणि ट्रेनिंग च्या हिशोबाने आपण जेवढं चांगलं डाएट करू त्याच्यामधून येईल. दॅट्स हाऊ इट विल हेल्प यू इन gaining more fitness, and that's ultimately gonna give you good outcome in terms of performance. राईट. आणि तिसरी कॅटेगरी जी म्हणली म्हणजे ती इन सो मेनी वेज सूर्या यादवची कॅटेगरी आहे की स्किल्स कायमच आहेत पण करिअर मध्ये एक लेवल वर जाण्यासाठी सगळ्या गोष्टीचा जेव्हा होलिस्टिकली विचार केला जातो तेव्हा त्याच्यात फिटनेस हा महत्वाचा येतो आणि मग न्यूट्रिशनिस्ट कडे जायची वेळ येते. अशा केसेस कशा हँडल, या केसेस किती वेगळ्या हँडल कराव्या? Correct. So a lot of players that I see, like they have played India test matches and they have played for quite a long time in India team, and then they have consulted me. So this is after they have turned 30 and 31. So even that is one of the categories. So in a long term, obviously fitness is something that gets counted, because नंतर मग ते फिटनेस जसा अफेक्ट होणार तसं
तुम्हाला एनर्जी लेवल्स कमी वाटणार किंवा रिकव्हरी कमी वाटणार नंतर. अँड हेन्स दॅट द प्लेयर्स नीड टू वर्क ऑन द फिटनेस ऑन अ लॉंगर टर्म. सो तशी एक कॅटेगरी आहे. म्हणजे lot of players they feel that at certain age or certain level they might have pushed their bodies or survived on their skill levels and everything, and then they have realized that they need to work on their fitness to stay in the game, to have that energy and to have the same energy as it is on the first ball till the last ball. So ते एक थोडंसं असतं की एनर्जी आणि रिकव्हरी त्यांना जशी फील होते त्याच्यावर ती लोक डिसाइड करतात बेसिकली. राईट. सूर्य यादवचं नाव घेतलं आपण आता याच्या आधी. तर तू सूर्य यादव बरोबर आता किती 2 वर्षाहून जास्त काळ झाला तू काम करतेयस. एखादी आठवण आम्हाला सांग ना. सूर्याशिवाय सध्या काही संपतच नाही क्रिकेट मधलं कुठलंही डिस्कशन. Correct. So yeah, so he had consulted me 3 years back, and then we have been working for a couple of years after that. And it was really, I mean, he has been a best athlete since quite a long time, and it's been pleasure working with him for those couple of years. And म्हणजे त्याचं eating pattern, so he is a lot foodie. And then when he came to me, and then he was like, I want to change my eating habits. I don't want to indulge myself into wrong eating patterns. And then he want to work on his fitness levels, on reducing down the body fat or the weight, the extra weight that he's carrying, which he felt that the extra weight कॅरी केल्यामुळे त्याची बॉडी त्यावेळी स्लो होत होती. सो वी ट्राईड ऑन कटिंग डाऊन द बॉडी फॅट, बॉडी वेट, which helped him run those runs in a better way basically, right? So yeah, so तो बेसिकली गोल होता की आपण थोडंसं मसल गेन आणि बॉडी फॅट कसं कमी करता येईल त्यावेळी, आणि दॅट हॅड रिअली हेल्प हिम इन दॅट पर्टिक्युलर टाइम. ओके. आणि अशी एखादी आम्हाला आठवण, एखादा किस्सा कुठलाही तुझ्या काम केलेल्या क्रिकेटर बरोबरचा की काही झालं तरी एका पॉइंट नंतर चीट मील रेजिस्ट करता येत नाही आणि मग त्याच्यामुळे किती मागे जातो सगळा प्लॅन. Yeah, so see, cheat meal is very much individualistic. Now if you ask, like when I was working with Surya, like he was like he doesn't want to indulge in anything apart from the plan that I've given. So तसे athletes असतात की ज्यांना म्हणजे काहीच apart from the plan that they don't want to indulge in. Whereas there are some of the people that they do say 95% of the things right in the whole week, and they can go a little bit astray की इथे तिथे थोडंसं indulge केलं, but then they come back to 95% of the time they come back to the plan that is given as per for the whole week. So तसंही असतं. So it's very much individualistic. And I would say that once in a while indulging in something on some occasions or some on some days basically should be good, but they consistently असलं तर then your whole goal goes astray. So तसं नसलं पाहिजे. ओके. आणि ओव्हरऑल एक मुद्दा मला तुला स्पेसिफिकली क्रिकेटच्या बाबतीत विचारायचा आहे की अजूनही क्रिकेटमध्ये जे ओल्ड स्कूल कोचेस आहेत ते म्हणतात ही तुमची थेरं घरी ठेवून यायची, इथे आल्यानंतर मी सांगेन तेवढंच करायचं आणि तेवढंच वागायचं. तर अशा वेळेस असा एखादा किस्सा आम्हाला सांगशील का की एखादा प्लेअर कन्फ्युज झाला की नक्की काय करायचं, का आता ओव्हरऑल चित्र बदलतंय की कोचेस नाही लक्षात येतंय की ही वेळ आली आहे की वेगवेगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला स्पेशलिस्टची मदत घ्यावी लागणार आहे. Correct. So luckily I've never come across such a coach. I think a lot of coaches that I know, they have been very much supportive of telling the players की हा अशा गोष्टी म्हणजे फक्त कोचिंग आणि फक्त टेक्निक्स वर काम नाही, पण फिटनेस इन अ लॉंगर टर्म विल हेल्प यू मच. सो ते एक सजेशन त्या कोच कडूनच असतं बेसिकली. किंवा बरेच कोचेस मलाही रेफर करतात आणि सांगतात पण की ह्या प्लेअरवर असं
फिटनेस झालं पाहिजे वगैरे. सो आय थिंक कोचेस तसे फिलहाल तरी खूप अवेअर आहेत की फिटनेस इज समथिंग दॅट्स मोस्ट इम्पॉर्टंट इन दिस पर्टिक्युलर टाइम. सो असं तरी माझा अनुभव आहे. ओके. आणि ओव्हरऑल आता आपण जर एलिट ऍथलीटची यार्डस्टिक घेतली आपण, फर्स्ट क्लास अँड अबव जे इंटरस्टेट खेळतायत आणि वरचे, त्याच लेवलच्या विमेन्स क्रिकेटमध्ये अवेअरनेस कितपत आहे ऍज कम्पेअर्ड टू मेल क्रिकेट? ओव्हरऑल न्यूट्रिशनचा अवेअरनेस. Correct. So I would say it's a lot less as compared to men's. Okay. So women's cricket मध्ये awareness थोडासा कमी आहे, but not. I mean, when I started, I started with working a lot of men as compared to women's. But over time, now that I see, तो थोडासा awareness आता increase झालाय की त्यांना फक्त म्हणजे फक्त बॉडी फॅट आणि बॉडी वेट किंवा मसल गेन ह्याच्या व्यतिरिक्त ते आर ऍक्च्युली फोकसिंग ऑन हाऊ दे फील ऑन द फील्ड आणि ते बेसिकली का केलं पाहिजे ऑन मॅच डेज किंवा ड्युरिंग द सीझन. हे थोडासा अवेअरनेस आता ओव्हर द इयर्स दॅट आय ऑब्झर्व वुमेन्स क्रिकेटमध्ये इन्क्रीज झालाय, बट वेन आय स्टार्टेड इट वॉज क्वाईट लेस. So I could hardly see any women's cricket getting more serious about fitness when I started back then. So ओके. yeah. राईट. इंटरेस्टिंग. तू मगाशी बोलता बोलता सप्लिमेंट्सचं महत्व पण आम्हाला थोडंसं सांगितलं. सप्लिमेंटच्या बाबतीत किती काळजी घ्यावी लागते प्रोफेशनल स्पोर्ट्स पर्सनला, कन्सिडरिंग की एकीकडे ते सॉर्ट ऑफ जे अँटी डोपिंग नॉर्म्स आहेत ते एकीकडे काळजी घेऊन, किंवा किती त्या बाबतीतही प्लेयर्स खरंच विचारतात का काही केसेस असे होतात की तुम्हाला न विचारता कुठली तरी सप्लिमेंट घेतली जातात? Okay. So yeah, definitely. Supplements related तरी खूप काळजी घेतली पाहिजे. Like you said, ते अँटी डोपिंगचे रूल्स किंवा कुठले ब्रँड्स अलाउड आहेत, कुठले सप्लिमेंट्स घेतले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी फॉर अन ऍथलीट टू बी अवेअर ऑफ इट्स व्हेरी मच इम्पॉर्टंट. सो सप्लिमेंट जसं नावच बोलतो आपण, कारण की ते एक सप्लिमेंट आहे आणि इट शुडंट बी लाईक अ रिप्लेसमेंट टू एनी फूड. सो हे सगळे जे आपले न्यूट्रिएंट्स आहेत ते जास्तीत जास्त मीट झाले पाहिजे वाया फूड. आणि इफ देर इज अ नीड देन अ सप्लिमेंट शुड बी ऍडेड. आता हे सप्लिमेंटची 2-3 कॅटेगरी असते, म्हणजे मी 3 कॅटेगरीमध्ये डिवाइड करेन. एक तर सप्लिमेंट्स असतात कारण की थोडेसे जे एनर्जी डिमांड्स असतात फॉर ऍथलीट ते थोडेसे जास्त असतात आणि म्हणून ते सप्लिमेंट्स घेतले जातात. एक तर सेकंड कॅटेगरी येईल कारण की काही डेफिशियन्सी असेल, म्हणजे फॉर एक्झाम्पल कॅल्शियम कमी आहे, आयर्न कमी आहे, तर म्हणून एक सप्लिमेंट केलं जातं. आणि थर्ड रिझन वुड बी एक परफॉर्मन्स एनहान्सिंग रिझनमुळे, किंवा काही सप्लिमेंट्स असतात जे परफॉर्मन्स थोडासा वाढवू शकतो किंवा थोडासा चेंज करू शकतो किंवा इफेक्टिव्ह होऊ शकतात, अशा करता सप्लिमेंट्स असले पाहिजे. सो हे घेताना फॉर अन ऍथलीट इट शुड बी व्हेरी मच, दे शुड बी व्हेरी मच केअरफुल, बिकॉज आय सी की म्हणजे रॅन्डमली कोणी दुसऱ्यानी सजेस्ट केलंय कुठला तरी सप्लिमेंट किंवा रॅन्डमली कोण दुसरा प्लेअर घेतोय म्हणून आपण पण घ्यायला सुरू करतो. बरेच प्लेयर्स असे करतात. So it's very much important to discuss it with a professional, with a nutritionist, with a doctor, की हे खरंच मला नीडेड आहे, किंवा अगर जर नीडेड आहे तर कुठलं ब्रँड केलं पाहिजे, किंवा किती डोस घेतला पाहिजे, किंवा कुठल्या सीझन मध्ये केलं तर बरं आहे, किंवा दिवसातून किती वेळा घेतलं पाहिजे, कधी घेतलं पाहिजे, कुठल्या फूड बरोबर घेतलं पाहिजे. अशा गोष्टी हे सर थोड्या इंडिव्हिज्युअलिस्टिक असतात, म्हणजे सगळ्या प्लेयर्सना ते सेम लागू नाही पडणार. So it's very much important for you to discuss, that with the nutritionist or a doctor, आणि त्यांच्या गायडन्सच्या हिशोबाने ते केलेले बरे असतात. आणि once you tell them that you are a sports person and a professional sports person, then only certain types of supplements or certain brands of supplements could be allowed for you. So it's very much important for you to discuss them out आणि टेक देम ऍज पर रेकमेंडेड. वंडरफुल. आणि आयपीएलच्या तुझ्या अनुभवाबद्दल आम्हाला सांग ना, म्हणजे इफेक्टिव्हली तू 2.5 महिने होतीस संघाबरोबर, तर 2.5 महिन्यात किती बदल?
किती बदल घडवून Yes. आणता येतो म्हणजे त्या 2.5 महिन्यात ओव्हरऑल? करेक्ट. सो सी टू बी व्हेरी ऑनेस्ट, हा जो पिरियड असतो एक 2-3 महिन्यांचा, त्याच्यामध्ये आपण खूप साऱ्या वेट चेंजेस किंवा मसल गेन चेंजेस अशा गोष्टींकडे फोकस नाही करत. पण त्या टाइमाला आपण फोकस करतो की मॅच डे मध्ये किंवा ड्युरिंग द सीझन एनर्जी किती सस्टेन होते त्या मॅच टाइम मध्ये, किंवा त्या टायमिंग मध्ये सप्लिमेंट्स कुठले केले पाहिजे किंवा कुठले मील्स गेले पाहिजे ड्युरिंग their practice sessions, during their travel schedule or during their gym sessions. हे जे पॅटर्न असतं त्याच्यामध्ये आपली परफॉर्मन्स एनर्जी कशी सस्टेन होईल आणि रिकव्हरी किती लवकरात लवकर बरी होईल अशा गोष्टींकडे थोडासा गोल असतो ड्युरिंग दॅट पर्टिक्युलर टाइम ऑफ 2-3 months during the season. So yeah, like you said, I worked with Delhi Capitals the last year, and it was a really very good experience to know all the eating habits that that they have, or it's very much different for outside players, like abroad players astat aple. For them it's very different. So it was really good and challenging for me, and it was good experience guiding them on why what food can be taken, kiva which supplement can be done during their practice sessions, prior to their practice sessions or gym sessions, and that particular सीझन मध्ये ती लोक त्यांच्या पर्सनल गोल्स कसं काम केलं पाहिजे. सो इट वॉज गुड गायडिंग देम ऑन दॅट. एखादा आम्हाला किस्सा सांग ना, किस्सा आठवण की जी कायम लक्षात राहील तुझ्या दिल्ली कॅपिटल्स बरोबर. रिलेटेड टू वर्क, इट कॅन ऍब्सोल्युटली बी एनिथिंग, काही चालेल म्हणजे एक. So one of the very good interesting conversation that I had with was Watson, and it isn't about the work. I mean, me telling about anything about nutrition, but then I randomly asked him that if anything there is that advice that you would like to give. So त्याने एक बराच एक मस्त point सांगितला, कारण it's very important to grow as a perfect individual, professional individual in a longer run, but it's more important to grow as a good person while you're being a great professional. So असा एक त्यांनी मस्त एक ऍडवाइस सांगितलं, आणि ते आय थिंक मला एक थोडंसं कायम लक्षात आहे. So it's very important for you to be a great professional, but it's more important to be a great person. So it was quite inspiring, a great person like him advising on such a thing. So yeah, it was good interacting with all the players there. ओके, वंडरफुल. सायली, आपण थांबायच्या आधी आता फक्त एक छोटीशी रॅपिड फायर करूया आणि मग तुला खूप काम आहे आम्हाला माहिती. ओके ओके. सर्वात आयडियल डाएट हॅबिट असलेला खेळाडू तू काम केलेला, कॅन बी मेल फिमेल क्रिकेटर एनिथिंग. एकदम आयडियल असेल तर या आय थिंक बरेच आहेत ऍक्च्युली. देर हॅव बीन सूर्या किंवा आपला यश ठाकूर जो विदर्भासाठी खेळतो. या देर हॅव बीन अदर प्लेयर्स एज वेल. वत्सल शर्मा कोण आहे जो केरलासाठी खेळतो. सो या देर हॅव बीन कपल ऑफ players that they have been like sticking to the team. And there is Vicky Oswal as well. राईट. एक खेळाडू की ज्याला सर्वात जास्त वेळ लागला, की समजतंय म्हणजे कळतंय पण वळत नाही जे आपण म्हणतो, त्या कॅटेगरीतला एखादा खेळाडू की फायनली इम्प्लिमेंट व्हायला खूप वेळ लागला डाएट प्लॅन. असं ऍक्च्युली कोण नाहीये. आय डोंट रिअली रिमेंबर एनीवन लाईक दॅट. आय थिंक दे आर क्वाइट motivated. So the minute they have it in their hand, they start doing the same. एखाद्या टीम एन्व्हायरमेंट मध्ये जेव्हा तू होतीस, फॉर इन्स्टन्स दिल्ली कॅपिटल्स, एक खेळाडू की जो तुला बघितलं की पळून जायचा, नको नको मला नको, मला सोडा. No, I think no, nothing like that again. ओके. आणि आज एखाद्या तरुण खेळाडूच्या पेरेंट्सना जर हा प्रश्न पडला की न्यूट्रिशनिस्ट का स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट, तर Sorry, I couldn't hear you.
एखाद्या यंगस्टरच्या पेरेंट्सना जर आता इफ दे आर कन्फ्युज की आता फॉर व्हॉट एव्हर रिझन त्यांना दोन पैकी एक ऑप्शन निवडायचा असेल की न्यूट्रिशनिस्ट का स्पोर्ट्स सायकोलॉजी ऍड ऑन म्हणून, तर तू काय सजेस्ट करशील? Actually, both would be important. Yeah, as much physical fitness is important, the mental fitness is also as much important. So I would say, I mean, they should consider both. ओके, ऑन अ स्केल ऑफ 10 तू सुरुवात केलीस तेव्हा क्रिकेटर्स मधला अवेअरनेस अबाउट न्यूट्रिशन आणि तेव्हाचा आणि आत्ताचा 10च्या स्केलवर. तेव्हाचा I think 4, and now it's like 9. Yeah. ओके, आणि सेम विमेन्स क्रिकेट साठी? Back then, I think 2 or 3, and now it's like, say, 7. That's nice. सायली नाईक ला अल्टिमेटली सायली नाईक या इंडस्ट्रीत राहून तिचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे? My only objective is to make everything, I mean, everyone a little more better than they are, because I really believe that, you know, they are well talented and they have all the skills that they need right now. But in a longer term, fitness is something that's gonna help them. And my only goal is to make them better, to make Wonderful. better athletes. ओके, आणि आता शेवटचा फक्त जाता जाता आम्हाला सांग की आपला हा एपिसोड बघून आपल्या प्रेक्षकांना किंवा लिसनर्सना कोणाला असं वाटलं की सायली नाईकची मदत घ्यावी, स्पोर्ट्स पर्सन असो किंवा नसो, तर ते कसे पोहोचू शकतील तुझ्यापर्यंत? Yes, so they can reach me on my Instagram handle, on my DM, which is nutritionist_Sayali, or they can simply mail me on nutritionbySayali@gmail.com. So they can write any queries that they may have, or if they want to book a consult, they can just write down. राईट, वंडरफुल. थँक्स अ लॉट सायली, तू आज आमच्याशी आलीस आणि तुझ्या ओव्हरऑल कामाचं स्वरूप आम्हाला शक्य तेवढ्या सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं. त्याबद्दल समस्त सीसीबीके परिवारातर्फे मंडळ अत्यंत आभारी आहे. Thank you, Amol, for having me here. It was really good to interact with you, and I hope everybody enjoyed the session as well. येस, व्हेरी मच. आणि मित्र, हा भाग आता आपण थांबवत आहोत, पण तुम्ही मात्र परत यायचं थांबू नका. आपला पॉडकास्ट आहे कॉफी क्रिकेट आणि बरंच काही या नावाने. तुम्हाला काही सजेशन्स असतील, तुमचा अभिप्राय नोंदवायचा असेल, तर आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. त्याचबरोबर आपलं फेसबुक पेज, इंस्टाग्राम हँडल आणि ट्विटर हँडल आहे CCBK मराठी. तर तुर्तास आपण आता थांबूया. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.